विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। कालची घटना तुम्हाला माहिती आहे, सरांचं चॅनल हॅक झालं, सरांनी ट्विटसाठी अपील केलं आणि ऑलमोस्ट MST CET साठी जेवढे चॅनल्स आहेत प्रत्येकाने व्हिडिओ तयार केले होते सरांच्या सपोर्टमध्ये। ओके, इवन RG लेक्चर सरांनी एक व्हिडिओ तयार केला की त्यात त्यांनी डिटेल इन्फॉर्मेशन दिली होती की चॅनल जर हॅक झालं तर काय करता येईल। मेन पॉईंट काय, ज्ञान लॅब त्यांनी पण एक व्हिडिओ तयार केला होता, दिनेश सरांनी अपील केलं होतं सगळ्यांना, आणखीन कितीतरी यूट्यूबवर चॅनलवरती सरांच्या सपोर्टमध्ये व्हिडिओ होता। मला ना फार महत्त्वाचं तुमच्याशी बोलायचं आहे। मी तुम्हाला सांगतो, काल मी एक छोटासा व्हिडिओ तयार केला होता। ओके, सरांपर्यंत ती लिंक पोहोचली। ओके, सरांचा मला मेसेज आला आणि सरांना एक मी व्हॉइस मेसेज पण केला होता। ठीक आहे, सरांचा मेसेज आला की तुमचा आवाज ऐकून फार बरं वाटलं, हेच मला तुमच्याशी थोडंसं डिस्कस करायचं आहे। मी तुम्हाला सांगू का, हा मुद्दा लगेच सॉल्व्ह होणार आहे। चॅनल हॅकचा तर इश्यू नाही आहे, 24 तासात सरांचं चॅनल पुन्हा मिळेलच, सरांना नक्की मिळेल। पण मला तुमच्याशी काय बोलायचं आहे की एवढे हे जे चॅनल्सवरती व्हिडिओ तयार झाले ना, प्रत्येक व्हिडिओ खाली ना सरांचं एक कॉमेंट होतं, धन्यवाद म्हणून किंवा थँक्स म्हणून। मुद्दा काय, आयुष्यात तुम्हाला पण असंच करायचं आहे, नेहमी इतरांना मदत करायची आहे। जेव्हा आपण इतरांना मदत करतो, त्यांच्या फेवरमध्ये एखादी चांगली गोष्ट करतो ना, तिकडून आपल्याला धन्यवाद येतात बाळांनो। हां, म्हणजे मी तुम्हाला सांगतोय, आयुष्यात कधीच कुणाला दुखवायचं नाही। आपण हजारो लोकांना दुखवतो, आपल्या जवळच्या मित्रांना दुखवतो, आई वडिलांना दुखवतो, कुठेतरी ते हर्ट होतात बाळांनो। हां, दुखावले जातात आणि त्यातून काहीही चांगलं निष्पन्न होत नाही। मुद्दा काय, जेव्हा आपण इतरांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतो, इतरांसाठी चांगलं वागतो, ओके, ऑब्व्हियसली आपलं लाईफ हळूहळू चेंज होत जातं। मी माझ्या आयुष्यात मी गेले 3-4 वर्षात ते बदल केलेत। जसं मी मेडिटेशनमध्ये आलो, माझं लाईफ चेंज झालं। हां, मी तुम्हाला सांगू का, माझ्यात एवढे दुर्गुण होते म्हणूया आपण, अवगुण होते म्हणूया आपण, एवढ्या चुकीच्या गोष्टी होत्या। मी असा क्रोधिष्ट म्हणतो ना, तापट, सारखं म्हणजे चिडलेला असायचो, मुलांना फटके जास्त द्यायचो। हां, कुठंतरी मी मुलांना दुखवायचो। हा मान्य आहे, कुठंतरी फटके दिले पाहिजेत, पण मी जरा जास्तच रागीट होतो। हळूहळू या गोष्टी मी कमी केल्यात। रिझन काय, मी एकच गोष्ट ठरवले की समोरच्याला कधीही दुखवायचं नाही, हर्ट करायचं नाही। मुळानो, अतिशय महत्त्वाचं लेसन मला तुमच्याशी आज बोलायचं होतं। म्हणजे आता बऱ्याच जणांना हे आजचा व्हिडिओ कदाचित नाही आवडणार किंवा मी काय बोलतोय त्यांच्या लक्षात नाही येत असेल, तर मला पुन्हा एकदा सांगायचं आहे, नेहमी इतरांना मदत करा। युनिवर्स आपोआप तुम्हाला मदत करेल, तुमची ग्रोथ होणार। हां, तुमचा कॉम्पिटिटर असेल ना, तो तुमचा चांगला मित्र हवाय। आता कोटा फॅक्टरीमध्ये बघितलंय की त्यात ते सर म्हणतात की तुमची कॉम्पिटिशन तुमच्या शेजारीच आहे। हां, तुम्ही स्वतःशी स्पर्धा करायची, स्वतःशी। हां, आपला जवळचा मित्र हा आपला स्पर्धक असू शकत नाही, उलट त्याला हेल्प करा। भलेही तुमचा आणि त्याचा बिझनेस एक असेल पुढं म्हणूया आपण, त्याला हेल्प करा, त्याच्या प्रगतीत जे शक्य होत असेल ती मदत करा त्याला। ओके, आपोआप तुमची पण प्रगती होतेच। तुम्हाला सांगू का, आपल्या महाराष्ट्रीयन लोकांबद्दल म्हणलं जातं की खेकड्यासारखी आपली मनोवृत्ती असते, असं म्हणलं जातं, पण ते खरं नाही आहे। आपण बदलायचं आहे। आता सांगतो, महाराष्ट्रीयन म्हणजे कोण, जे महाराष्ट्रात जातं ते सगळे महाराष्ट्रीयन। ओके, मग तो दुसऱ्या कुठल्या राज्यातून आलेला असेल तरी पण तो माझ्यासाठी महाराष्ट्रीयनच आहे, माझ्यासाठी तो मराठाच आहे, लक्षात घ्या। म्हणजे मुद्दा इथं म्हणजे गैरसमज नको म्हणून मी हा मुद्दा एक्सप्लेन केला बरं का। म्हणजे आपल्याला मनोवृत्ती बदलायची आहे, आपल्याला इतरांना हेल्प करायचे आणि सगळ्यांनी मिळून प्रगती करायची आहे। ओके, आणि नेमकं हे निमित्त होतं, इथं सिद्ध झालंय की महाराष्ट्रातले सगळे यूट्यूब चॅनल एकत्र आहेत। ओके, आम्ही मिळून मुलांसाठी एफर्ट्स घेतोय। बऱ्याचशा मुलांच्या कॉमेंट्स इतक्या छान होत्या की ते मुलं पण इतर मुलांना प्रमोट म्हणजे हे करत होते, रिक्वेस्ट करत होते की आपलं चॅनल आहे, ट्विट करा। ओके, त्यामुळे मी तुम्हाला पुन्हा एकदा छोटीशी रिक्वेस्ट करतोय, मी डिस्क्रिप्शनमध्ये पुन्हा ते देतोय, ट्विट पुन्हा एकदा करूया आपण। संध्याकाळपर्यंत रिझल्ट पॉझिटिव्ह आलाच पाहिजे, लक्षात घ्या। सरांचं चॅनल सगळ्यांना हवंय, सगळ्यांना हवंय। ओके, आणि दुसऱ्या चॅनलची पण लिंक देतोय, त्याच्यावर पण तुम्हाला व्हिडिओ सरांचे मिळतायतच। तुमचा सपोर्ट आहेच, असाच राहू दे। आणि मी आज जे काय 2 शब्द बोललो ना, नाही मला असं पटकन व्यवस्थित एक्सप्लेन करता आलं। फायनली कन्क्लुजन काय, कधीही कोणाला दुखवू नका। ओके, नेहमी ना स्वतः तर कष्ट घ्यायचे आहेत, पण चुकीची कुठली गोष्ट करून आपली प्रगती नको आहे। ओके, दुसऱ्याचं नुकसान करून आपली प्रगती कधी नको आहे, लक्षात घ्या। नेहमी कष्टानं सगळ्या गोष्टी मिळवायच्या, गैरप्रकार कोणतेच करायचे नाहीयेत, आयुष्य एकदम आनंदी जगाल।
दुसऱ्यांना फसवून दुसऱ्यांना हे करून मिळालेली कुठलीही गोष्ट चिरकाळ टिकत नाही. मग ठीक आहे, मी 2 शब्द थांबवतोय. नेहमीप्रमाणे तुम्हाला ऑल द बेस्ट म्हणतोय. लाईफला एक चांगली सुरुवात केलेलीच आहे, तुम्ही करताय. तुम्ही अजून नेहमी बदल करायचा प्रयत्न करा, स्वतःतल्या चुका दूर करण्याचा प्रयत्न करा, एकदम आनंदी जीवन जगाल. ठीक आहे, ऑल द बेस्ट. धन्यवाद.